कसे काय मंडळी, तर कामावरनं जेव्हा घराकडे इल्ले तर इले पहिलं हातात चार्जर घेतले आणि टाइम झालेलं तुम्ही बघताय तेवढं, तर चार्जिंग वगैरे मोबाईल व्यवस्थित लावले आणि घरात दिले ना, तर आई मस्तपैकी बनव होती ताकाची कढी. तर म्हणायला लागली आता उन्हात नाही इलंस तर ताक पितलंस तर पितं. पेलो घेऊन आईकडे इले, आईन मस्तपैकी मागा ताक दिल्यान आणि या गरमीत असला थंडगार ताक गावला ना, तर विचारूच नका, एकच नंबर काम जातला. तर तोपर्यंत आईची कढी अडे रेडी झालेली आणि आईन मस्तपैकी माझं जेवण पण वाढून घेतल्यानंतर जेवण वगैरे झालं ना, तसं मी परत एकदा माझी पाययात्रा चालू केलंय आणि आता आपण चाललो आपल्या कामावरती मस्तपैकी. तर कामावरनं करेक्ट सुटले मी या टायमिंगवरती आणि घराकडे येऊन बघतोय तर आमचं जिमी काहीतरी मारामारी करून इल्लेलो आणि तोंडाक संपूर्ण लागलेला. आम्ही त्याला मस्तपैकी हळद वगैरे लावलो, पण चेहरा थोडं सुजलेलो, त्याच्यामध्ये का ना व्यवस्थित खाऊक मिळा नाही होता. तुम्ही दर टायमा म्हणताय ना भाकरी करणं नाही, चपाती करणं नाही, काय नुसतं भातच खाताय. आज भाकरी करूच ठरवला. मग काय तुम्ही बोललात आणि आईन मनावरच घेतले आणि बरं झालं तुम्ही बोललात, तर कारण तुम्ही बोललात म्हणा आईन भाकरी बनवून घेतल्या, कारण आई शक्यतो भाकरी तर बनवणार नाही, कारण आई नीट व्यवस्थित बनव घेणत नाही, असा आईचा मत असं म्हणा आमका तर वाटणार आहे. पण